आज़ादी बचाओ न्यूज चैनल में सभी दर्शकों का स्वागत है। सोलापुर जिला प्रहार संगठन के सभी पदाधिकारी व कार्यकर्ता राज्य मंत्री बच्चूभाऊ कडू के नेतृत्व में होने वाले मोर्चे बीकेसी मैदान से अंबानी कार्यालय तक। इस मोर्चे के लिए सोलापुर प्रहार संगठन के जिला प्रमुख दत्ताभाऊ पाटिल के नेतृत्व में मुंबई में दाखिल हुए, जबकि प्रहार संगठन के नेता राज्य मंत्री बच्चूभाऊ कडू को नागपुर एयरपोर्ट पर ही रोका गया। राज्य के मंत्री को ही पुलिस ने मोर्चे में न जाने के लिए एयरपोर्ट पर ही रोके रखा था। नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील, जिल्हा अध्यक्ष प्रहार संघटना सोलापूर। या ठिकाणी आज बच्चूभाऊंच्या नेतृत्वावर बांद्राच्या बीकेसी मैदानापासून हा मोर्चा बच्चूभाऊंच्या नेतृत्वात काढून तो मोर्चा अंबानीच्या कार्यालयावर नेऊन जे मोदी सरकारने या केंद्र सरकारने जो शेतकरी संपवण्याचा घाट घातलेला आहे, जे शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसून हे शेती उद्योग शेती क्षेत्र संपूर्णपणे उद्योग जगताच्या हाती देण्याचा जो घाट घातलेला आहे, जे कृषी विधेयक आणलेलं आहे, गेल्या 2 महिन्यापासून ही शेतकरी विरोधातली लढाई मोदी सरकार करत आहे। शेतकरी निकराने लढत आहे आणि त्याचा एक भाग म्हणून महाराष्ट्राचे सरसेनापती महाराष्ट्राचे लोकनायक बच्चूभाऊ मोठ्या ताकदीने या मोदी सरकारच्या विरोधात उभे आहेत आणि त्याच आंदोलनाचा एक भाग म्हणून बच्चूभाऊंच्या नेतृत्वात आज बीकेसी मैदानावरून अंबानीच्या कार्यालयावर शेतकरी मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि त्या मोर्चासाठी आज अनेक जिल्ह्यातून शेतकरी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्याच धर्तीवर सोलापूर जिल्ह्यातून सुद्धा अनेक शेतकरी त्या ठिकाणी बांद्रेच्या मैदानाकडे मुंबईकडे रवाना होत आहेत। परंतु आत्ताच एक न्यूज आली की वंदनीय बच्चूभाऊंना नागपूरच्या विमानतळावर रोखलेलं आहे। मी महाराष्ट्र सरकारमध्ये असून सुद्धा सांगू इच्छितो, लोकनायक बच्चूभाऊ हे गेल्या 25 वर्षापासून शेतकऱ्यांसाठी अहोरात्र लढत आहेत। हा मोर्चा शांततेने काढण्याचं त्यांनी आवाहन केलेलं होतं, परंतु तुम्ही 12च्या फ्लाईटने जर बच्चूभाऊंना या मुंबईमध्ये येण्यापासून रोखत असाल तर सरकार कुणाचं आहे न बघता त्या ठिकाणी जर वाईट प्रतिक्रिया घडल्या, वाईट गोष्टी घडल्या तर ते संपूर्णपणे महाराष्ट्र सरकार जबाबदार राहील। यात प्रहार संघटनेचा कोणतीही जबाबदारी असणार नाही। म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, हजारो लाखोंच्या संख्येने शेतकरी या ठिकाणी मुंबईला येऊन राहिलेला आहे आणि जर चुकीचं काही घडलं तर त्याला सरकार जबाबदार असेल। मी पुन्हा एकदा प्रहारच्या माध्यमातून बच्चूभाऊंना सांगू इच्छितो, या सरकारला सांगू इच्छितो, बच्चूभाऊंना या ठिकाणी येऊ द्या, आम्ही हा मोर्चा शांततेत पार पाडतो। परंतु असं बच्चूभाऊंना येऊ दिलं नाही तर हा मोर्चा नक्कीच वेगळ्या वळणावर जाईल। धन्यवाद। जय प्रहार, जय बच्चूभाऊ। आज़ादी बचाओ न्यूज चैनल को सब्सक्राइब करने के लिए बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। साथ ही साथ लाइक करें और शेयर भी करें।